नमस्कार मंडळी, वेलकम बॅक टू कुकिंग मोड चॅनल। चला आजची रेसिपी आपण स्टार्ट करूयात। आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक। त्यासाठी सर्वप्रथम आपण उकड तयार करून घेऊया। एका भांड्यात मी 1 कप पाणी घेतलं आहे। त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालून घेतलं आहे। आता आपण यामध्ये थोडं चवीनुसार मीठ घालून घेऊया। पाण्याला चांगली उकळी आली आहे। आता आपण यामध्ये 1 कप तांदळाचं पीठ घालून घेऊया। त्याआधी आपण गॅस बंद करून घेऊया। तांदळाचं पीठ घातल्यानंतर आपण लगेच ते ढवळून घ्यायचं आहे। चांगलं सगळीकडे मिक्स झाल्यानंतर आपण याला झाकणी ठेवून 5 मिनिटं वाफ येऊ देऊया। आपला इथे गॅस बंद आहे। आता आपण सारण तयार करून घेऊया। एका गरम पॅन मध्ये आपण 2 टेबलस्पून तूप घालून घेऊया। तूप चांगलं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये 1 चमचा खसखस घालून घेऊया। खसखस चांगली भाजली गेल्यानंतर मी इथे 1 कप ओला खोबरं घेतलं आहे खोवलेलं, ते चांगलं परतून घेऊया। दोन मिनिट खोबरं चांगलं परतून घेतल्यानंतर मी यामध्ये अर्धा कप गूळ घालून घेतेय। आता गूळ आणि खोबरं आपण चांगलं एकत्र करून घेऊया। आपल्याला इथे गॅस लोच ठेवायचा आहे। लो गॅसवर 4 ते 5 मिनिटं परतल्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं सारण चांगलं तयार आहे। आता यामध्ये थोडी आपण वेलची पूड घालूया आणि गॅस बंद करून हे सारण थंड होण्याची वाट बघूया। तोपर्यंत जी आपली तांदळाची उकड आहे ती मी एका ताटात काढून घेतलं आहे आणि ती आपण चांगली आता मळून घेऊया। मळण्यासाठी मी इथे थोडं पाणी यूज करणार आहे। थोडं पाणी घालून आपण मऊसर अशी ही उकड मळून घेणार आहोत। उकड जेवढी चांगली मळली जाईल तेवढे चांगले आपले मोदक तयार होतील। इथे मी थोडी उकळ मळून घेतली आहे। आता आपण मोदक तयार करायला सुरुवात करूया। हाताला थोडं तेल लावून घ्या। जी मळलेली उकड आहे त्याच्यातला छोटा गोळा तयार करून घ्या। तो दोन्ही हाताच्या मध्ये चांगला स्मूथ करून घ्या। त्यानंतर त्या गोळ्यामध्ये मध्ये खड्डा पाडा आणि दोन्ही अंगठ्यांनी दाबून दाबून त्याची वाटी तयार करा। अशा पद्धतीने ही वाटी पातळ अशी तयार करून घ्या आणि नंतर जी वाटीची काठ असेल ते दाबून दाबून एकदम स्मूथ आणि पातळ करून घ्या। ही वाटी मध्ये थोडी जाडसर असते आणि साईडला थोडी पातळ असते। अशा पद्धतीने आपली वाटी तयार आहे। आता सर्वप्रथम आपण निऱ्या पाडून घेऊया। बघू शकता मस्त निऱ्या सगळीकडे आपण पाडून घेतल्या आहेत। आता जो मधला मोकळा भाग आहे त्यामध्ये आपण सारण भरून घेऊया। सारण थोडं प्रेस करून घेऊया आणि आता हलक्या हाताने हा मोदक एकत्र करूया। अशा पद्धतीने आपला मोदक तयार आहे। मी अजून एक मोदक बनवून दाखवते।
हाताला जर मोदक चिकटत असेल तर थोडं थोडं तेल लावून आपण हा वळून घ्यायचा आहे. मोदक उकडण्यासाठी मी एका चाळणीला थोडं तेल लावून घेतलं आहे आणि त्यामध्ये कापलेली हळदीची पानं ठेवली आहेत. हळदीच्या पानामुळे मोदकाला हळदीचा मस्त सुगंध येतो. मोदकाला जेवढ्या नेऱ्या जास्त असतील तेवढा मोदक सुबक दिसतो. आपला सुबक असा मोदक तयार आहे. आता आपले सगळे मोदक आपण असे बनवून घेऊया आणि स्टीमरमध्ये ठेवून उकडून घेऊया. 15 मिनिटांनंतर आपण बघू शकतो आपले मस्त उकडलेले मोदक तयार आहेत. उकडलेले आहेत की नाही हे कसे ओळखायचे? मोदकाला जर तुम्ही हात लावलात आणि जर ते चिकट नाही लागले तर याचा अर्थ तुमचे मोदक चांगले उकडलेले आहेत. अशा पद्धतीने आपले उकडीचे मोदक तयार आहेत. असे स्वादिष्ट उकडीचे मोदक नक्की ट्राय करून बघा. मला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. थँक्यू सो मच.